एवढा पसारा निघल्या घर तुझंच आहे ना? एवढा पसारा कुठून आला? आई जाम ओरड रे माझी. ए हाक्या ऐक ना, तुम्ही आता आवरा तुम्ही आलोच. हो जा. अरे याला काय अर्थ आहे? घर तुझं, पसारा तुझा आणि उचलायला मी. अरे बघ ना कसं म्हणतो तो. चल सोड ना काय आवर सर. अरे पण अरे उचल. तू बोलला म्हणून काय दिवस आलेत माझे. ये दुनिया ये महफिल वाह मेरे काम की नहीं. पैसे पडले बघ. मेरे काम की नहीं. आलो मी. धन्यवाद. आणि क्लास आल्या आम्ही तर पाणी प्यायला नाही काकूंच्या तर जेवायला लागलो. हो ना, त्याच्या मेसचा डबा खाऊन भांडणं आलाय आम्हाला. म्हटलं डायरेक्ट काकूंच्या असेल. काय बोलतो आम्ही? हा ना. अरे पण काकू आहे कुठले? अरे भाजी आणायला गेली येईल एवढ्यात. ऐका ना, एक काम करा तोपर्यंत ना लॅपटॉपवर बसा. मी बघतो. गुड आहे. बरं ऐक मी घरी काय म्हणतो. काय मदत लागली तुला तर आम्हाला नको सांगूया. पिक्चर बघताना डिस्टर्बन्स नाही आवडत आम्हाला. काय हो बोलतो? माहिती मला. हा? अब हा बसला पण काय मस्त गाणं आहे, माझं फेवरेट आहे यार. मग आता डान्स करतो का त्याच्यावर? हे निघलंय. याला बघ लावणीवर नाचायचंय. हा. हे आठरा गरम दूध. थँक्यू. हे काम करतो आधी याला लावणी नाचू दे आणि मग दूध काय ते दे. ए चल लिख मी नसतो नाच कर काय. अरे दे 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 तू सोड. ए हे अरे आता एक डान्स. अरे लावणीवर. अरे लावणी तर लावणी. बस घे चालेल. पदर घे माझा. काय सांगायचं भावानं. अरे दे ना माझा पदर. स्टार्ट. इम्बॅलन्स हळू हळू हळू. होत असं कधी वा वा वा. पैसे बघा. ये ना. अप्सरा आली इंद्रपुरी तुला खाली. आई ए आई इकडे आहे ना. अगं तुला ते म्हटलं होतं ना मी ते माझे 2 मित्र. अरे बस नाहीतर तिने मला ओरडेल. मी काय कामच करत नाही. हा? तुम्ही कोण? आम्ही निखिलचे मित्र आहोत. तुम्ही? निखिलचा भाऊ. बरं जाता तुम्ही आला. तो निखिल भाऊ कसं वेड्यासारखा करतोय. काय झालं? तुम्ही असं करा, काकूंना कॉल करा, त्याच याला जागेवर आणतील. हो ना, आल्यापासून तो आमचीच भंकस करतोय. आता काकूच त्याला काय ते बघते. अरे काकू कशा बघते? म्हणजे
आई 2 वर्षापूर्वीच गेली आमची. काय? आज आम्हाला कळलं, जीवाच्या आकांताने आपण जी हाक मारतो, तिचं नाव घेतो, त्या आईचं मोल आज आम्हाला कळलं. निखिलने त्याच्या आईचं अस्तित्व नसतानाही ते सिद्ध केलं आणि आम्ही मात्र ती समोर असूनही कधी तिची गय केली नाही. आलो होतो दंगा करायला, मस्ती करायला, सोबत खूप काही गोष्टींचं गाठोडं घेऊन चाललो.